माझ्याकडे एक पेशंट आलेले आहेत की त्यांचं गुडघ्याची झीज झालेली आहे. आता गुडघा काय असतो, आपला गुडघा एक जॉईंट आहे. तर मांडीकडून येणारं हाड आहे, इथून येणारं आणि इथून एक जाणारं हाड आहे. तर या दोन हाडांचं इथं मिलन होतंय, त्याला आपण जॉईंट म्हणतो. तर या दोन हाडांच्या मध्ये आवरण असतं, एक असं कोटिंग असतं. तर ते कोटिंग काय होतं, वयाच्या मानाने ते झिजतं आणि झिजल्यामुळं काय होतं, हाडाला हाड घासायला चालू होतं. आणि हाडाला हाड घासायला चालू झालं की त्याच्या घर्षणामुळे तिथे रक्तस्राव होतो आतल्या, किंवा तिथे सूज येऊ शकते आणि तिथं चालताना म्हणजे नॉर्मल चालताना सुद्धा तिथं दुखू शकतं. पायऱ्या चढताना, वागताना, उठताना, बसताना प्रत्येक अँगलने गुडघ्यामध्ये वेदना होऊ शकतात. तर आपण आता काय करणार आहे, आपल्याकडे जे काका आलेले आहेत ओके, त्यांचं आपण काय करणार आहे, गुडघ्याचं बोन सेटिंग करणार आहे. आता बोन सेटिंगने आपण काय करणार आहे की गुडघ्यामध्ये जो गॅप आलेला आहे, म्हणजे गॅप म्हणजे हाडाला हाड जे चिकटलेलं आहे ते आपण लूज करणार आहे, ते आपण रिलॅक्स करणार आहे, त्यामध्ये गॅप वाढवणार आहे. गॅप वाढवल्याने काय होईल, त्याचं हाड एकमेकाला जे घासतंय ते इथून पुढे घासणार नाही. ठीक आहे, तर त्याचा पण आता बोन सेटिंग करणार आहे. तर आपण पायापासून सुरुवात करणार आहे त्यांची. आता रिलॅक्स राहा एकदम. ठीक आहे, थोडं आपण त्याची बोटं रिलॅक्स करू पहिलं. स्टिफ आहे मी बोटं बी पाच दुखतात. दुखतात. मी इथे आता ते बोटं पाच. तिथे ऑपरेशन झालेलं नव्हतं. तर मेन आहे गुडघा. थोडंसं इकडं सर का, थोडंसं बस. ओके, रिलॅक्स. या गुडघ्यामध्ये आपण अशा पद्धतीने व्यायाम करून घेणार आहे, स्ट्रेचिंग करून घेणार आहे. थोडंसं रिलॅक्स होणार का, थोडंसं रिलॅक्स, थोडं पेन होईल, थोडंसं रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. आता मी याच्या गुडघ्याच्या मध्ये असा हात घातलेला आहे, त्यामुळे काय होणार आहे की माझा हात जो आहे आणि मी इथून त्यांना प्रेस करतोय, इथून प्रेस करतोय, त्यामुळे काय होतं, इथला जो गुडघ्याचा जो जो जॉईंट आहे तो आता ओपन होणार आहे हळूहळू. त्यामुळे थोडंसं त्यांना पेनिंग होईल. त्यानंतर आपण थोडंसं स्ट्रेचिंग करणार आहे. नाही सर, एवढंच करून घेऊया. थोडंसं असं वाटतं. रिलॅक्स करी ठेवा पाय. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पुढे इकडे सर का या बाजूला. रिलॅक्स रिलॅक्स. त्याला म्हणतात नी ऑस्टिओआर्थरायटिस. नी ऑस्टिओआर्थरायटिस मध्ये गुडघ्याच्या वाट्या झिजलेल्या असतात. तेव्हा असे एक्सरसाइज आपण जो घेतोय त्यांचा, त्या माध्यमातून त्यांचा गॅप वाढेल. हे जे तुम्ही हलवलं एवढं ते थोडंसं थोडं रिलॅक्स, थोडं लूज सोडायचं. हे ताटलेलं आहे तुमचं सगळं, स्टिफ झालं आहे, त्याला आपण आता लूज करणार, हळूहळूच करणार आहे आपण. रिलॅक्स.
त्याचं ऑपरेशनही झालेलं आहे या साईडला, नाही तिकडं खाली काय नाही, फक्त इकडं आहे एवढं. त्यामुळे यांची जी रचना आहे ती थोडीशी पेन होत आहे. तुम्ही दाबला पेन झालं इकडं जास्त पेन. स्विच ऑफ.